अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन डी.सी. येथील व्हाईट हाऊस परिसरात आज अचानक गोळीबाराचा मोठा आवाज ऐकू आला असून परिसरात काही काळासाठी तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेदरम्यान माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे व्हाईट हाऊसमध्ये उपस्थित होते. गोळीबार होताच युनायटेड स्टेट्स सिक्रेट सर्व्हिसच्या सुरक्षा रक्षकांनी तात्काळ कारवाई करत ट्रम्प यांना सुरक्षितपणे घेरले आणि तात्काळ सुरक्षित स्थळी हलवले. दरम्यान गोळीबार करणाऱ्या संशयित व्यक्तीला पोलिसांनी क्षणात ताब्यात घेतले असून त्याचा फोटोही समोर आलाय. सध्या त्या व्यक्तीची चौकशी सुरू आहे. सुरक्षा यंत्रणा पूर्ण सतर्क झाली असून परिसर सील करण्यात आलाय. या घटनेमागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही.